नमस्कार मंडळी, खमंग रेसिपीज किचन मध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज घेऊन आलो आहोत मार्केट सारखे देशी वेज चाउमिन रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही असाच नवनवीन रेसिपीजचा आनंद घेऊ शकाल आणि आम्हालाही खूप मदत होईल. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे मी नूडल्स घेतले आहेत. तुम्ही कोणत्याही घेऊ शकता. त्याचबरोबर मी इतर शिमला मिरचीला बारीक कापून घेतला आहे. पत्ता कोबी घेतली आहे. एक कांदा चिरून घेतला आहे आणि खूप सारा लसूण बारीक चिरून घेतला आहे. इथे मी पॅन मध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यात आता मीठ टाकून घेऊ. त्याचबरोबर थोडं तेल टाकून घेऊ आणि याला चांगली उकळ येऊ देऊ. तर हे बघा, आता पाण्याला छान उकळ आलीये. आता यात आपण आपल्या नूडल्स टाकून घेऊ आणि यांना आता चांगल्या शिजवून घेऊ. तर हे बघा, इथे आपल्या नूडल्स चांगल्या शिजल्या आहेत. तर इथे मी नूडल्सला पाण्यातून काढून त्यांना थंड पाण्याने धुवून घेतलं आहे आणि त्यांना थोडं तेल लावून घेतलं आहे. याने ते एकमेकांना चिकटणार नाही. आता आपण पॅन मध्ये थोडं तेल घेऊया. तेल गरम झालं की त्यात आता लसूण टाकून घेऊ आणि याला चांगला करपून घेऊ. आता यात कांदा टाकून घेऊ आणि त्यालाही तेलात मिक्स करून घेऊ. आता यात आपण शिळा मिरची टाकून घेऊ. आणि आता पत्ता कोबी टाकून घेऊ. यात यांना जास्त शिजू देण्याची गरज नाही, कारण चाउमिन मध्ये या सगळ्या व्हेजिटेबल्सचे थोडे कसे बाईट छान लागतात. यात आता थोडं चवीपुरता मीठ टाकून घेऊ आणि यांना अगदी थोडा वेळ मिक्स करून घेऊ. आता यात आपल्या नूडल्स टाकून घेऊ. आणि त्यांना चांगलं मिक्स करून घेऊ. त्यांना असाच मिक्स करा. आता यात थोडं टोमॅटो केचप टाकून घेऊ. थोडं सोया सॉस आणि थोडं रेड चिली सॉस टाकून घेऊ. आणि यांना चांगलं मिक्स करून घेऊ. यात मी थोडी लाल तिखट पान टाकली आहे. तुम्ही नाही ही टाकली तरी चालेल. आता यांना ही चांगलं मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं चाउमिन तयार झालाय. तर हे बघा, किती मस्त चाउमिन तयार झालाय. तर तुम्हीही नक्की बनवून पहा आणि आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा की तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.